जंगल स्टार्ट होते आणि हे जे नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प आहे त्यामध्ये हे जंगल येते. काही वर्षापूर्वी इथं रोडवरती वाघ पण येऊन बसला होता असं न्यूज मध्ये पण आलं होतं. आता वाघ येतो की नाही माहिती नाहीये, बघूया आपल्याला मिळते का वाघ, दिसतो का रोडवरती. दिसला तर खूपच छान. आम्ही भंडारा साईडने आलेलो आहोत, त्यामुळे या रोडने आलो. जर तुम्ही तुमसरकडून याल तर तुम्हाला हा फाटा लागेल आणि मग इथून समोर आपल्याला बोदलकसाला जायचंय. इथून राईट साईडला हा जो रोड जात आहे हा रोड नवेगाव पर्यटक निवासला जाते राईट साईडला, आणि नागझिरा अभयारण्य पण इकडच्या साईडला आहे. ते 7 किलोमीटर अंतरावर आहे आणि आपल्याला जायचं आहे इकडे बोधलकसाला. तर तो रस्ता आहे हा बोधलकसाला. फायनली आपण पोहोचलेलो आहोत मित्रांनो. काही काही तर मी विसरूनच गेले. वेलकम बॅक टू माय चॅनल एव्हरीवन. आता आपण इथे बोधलकसाला पोहोचलेलोच आहोत. चला तर मग आपण इथं बघूया इथं काय काय आहे पाहण्यासारखं, फिरण्यासारखं काय काय आहे. आणि माझ्या ज्या बॅक साईडला दिसत आहे तो mtdcचा रिसॉर्ट आहे. इथं त्या बिल्डिंगवरून असं दिसतं की इथं राहण्याची उत्तम व्यवस्था असावी. तुम्ही जर कधी आलात तर नक्की तुम्ही राहा किंवा फक्त एका दिवसासाठी पण तुम्ही येऊ शकता. आता बघूया तिथे काय काय आहे फिरण्यासारखं. आणि आपण तिथून हा इथे एक छोटासा गेट आहे, तिथून आपण आतमध्ये आता जाऊयात. जो लेक आहे तो तिथून आपल्याला दिसत आहे. हा असा येऊन असा इकडे गेलेला आहे आणि इकडची जी साईड आहे ही ओव्हरफ्लो होते, नेहमी ओव्हरफ्लो होणारी साईड आहे. आणि हा जो तुम्हाला पूर्ण हा हिरवेगार जंगल दिसत आहे हा नागझिराचा जंगल आहे पलीकडच्या साईडला. आणि हा इथे हा लेक आहे. चला तर तिकडच्या साईडला ओव्हरफ्लो होते, आपण तिकडे जाऊन बघूयात. खडकावरून जाऊयात आपण एन्जॉय करत करत. बरोबर आपण जे इथे आलेलो आहोत ही ओव्हरफ्लो होणारी साईड आहे. हे बघा तुम्हाला दिसतच असेल. आणि हा जो लेक आहे बोधलकसा लेक हा 12ही महिने याच्यात एवढं पाणी असतं. आता कसं जस्ट पावसाळ्याची स्टार्टिंग आहे, पाऊस जास्त झालेला नाही आहे, त्यामुळे कसं हा ओव्हरफ्लो अजून झालेला नाही. ओव्हरफ्लो व्हायला आणखी वेळ आहे. जेव्हा जास्त प्रमाणात पाऊस होतो तेव्हा हा इथून ओव्हरफ्लो होतो. आणि आता हा खूप असा विस्तीर्ण आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये 12ही महिने एवढ्या प्रमाणात पाणी असतं. फक्त एवढंच आहे की पावसाळ्यामध्ये हा ओव्हरफ्लो होतो. आणि हे जे बांबू लावलेले तुम्हाला दिसत आहेत हे इथं मच्छी पकडण्यासाठी, फिश पकडण्यासाठी नेट लावणार आहेत. कारण जेव्हा हा ओव्हरफ्लो होतो तेव्हा इथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये मच्छी येतात, त्यामुळे ते जाळे लावण्याचं काम सध्या इथे सुरू आहे. भंडाऱ्यापासून बोधलकसाला यायला आपल्याला 1 ते 1.5 तासाचा वेळ लागतो. आणि हा पिकनिक स्पॉट म्हणून फॅमिलीसोबत किंवा फ्रेंडसोबत पण आपण पिकनिक स्पॉट म्हणून येऊ शकतो. वन डे खूप छान प्लेस आहे हा. छान आहे, मस्त आहे. आणि जेव्हा खूप पाऊस येतो, ओव्हरफ्लो होतो तेव्हा तर अजूनच छान आहे, मस्त आहे.
येऊ शकता, तुम्ही भेट देऊ शकता. हे इकडे जंगलामध्ये बघायला मिळत आहेत आपल्याला. खूप सारे बंदर आहेत, त्यांची छोटे छोटे पिल्ले पण आहेत. बघा किती छान या झाडावरून त्या झाडावर अशा उड्या मारताना दिसत आहेत. आणि या जंगलामध्ये दुसरे पण प्राणी आहेत, चित्ता, वाघ वगैरे काय, तसेच जंगली प्राणी पण भरपूर आहेत, चित्ता, वाघ वगैरे. आणि इथे कसं आता नशीब आम्हाला मिळतात की नाही माहीत नाही, त्यांनी तर आम्हाला काही एकही प्राणी दिसला नाही. आता जाताना मिळते का नाही मिळत माहीत नाही, पण लोकांना दिसतात. लोकांनी येताना जाताना बघितलेले आहेत. बघू आम्हाला मिळतात का आमच्या नशिबाने. मिळाले तर तुम्हाला पण नक्की दाखवेल मी. Don't fall, don't forget all the things you've been taught, you've been told. Don't blink, don't run, don't turn left or turn right or look straight at the sun. My mind's going in circles, I'm trying to fight it. Getting these voices inside to stay quiet. Going to the place where all this began, to start again. फ्रेंड्स, आता आपण बोदलकसावरून निघालेलो आहोत. तुम्हाला जर माझा हा बोदलकसाचा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू फॉर वॉचिंग. परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. पावसाळा सुरू झालेला आहे, बऱ्या प्रमाणात पाऊस पण झालेला आहे. त्यामुळे इकडे आता भाताची रोवणी करण्याआधी बैलाद्वारे आधी हे ज्या शेतीमध्ये आपल्याला भात पिकवायचा आहे किंवा भात उगवायचा आहे त्या शेतीमध्ये आधी हे असा चिचड तयार करावा लागतो. पण आता कसं बैलांनी वगैरे कोणी करत नाही आहे, ट्रॅक्टरद्वारे केले जाते. पण आता इथून ऑन द वे जात असताना हे बैलाद्वारे करत होते, त्यामुळे हे बघायला मिळालं तर. आता तिकडे काही लेडीज काम करत आहेत. ते काय काम करत आहेत ते आपण आता तिकडे बघायला जाऊया. चला तर तुम्ही पण माझ्यासोबत. ह्या सर्व लेडीज इथं पर्रा काढून ते त्याच्या पेंड्या बनवत आहेत. आणि मग त्याच्या पेंड्या बनवून ज्या शेतीमध्ये भात रोवणी करायची आहे त्या शेतीमध्ये मग ह्या पेंड्या नेऊन तिथं त्या भात रोवणी करणार आहेत. आता बोदलकसावरून येताना हा भंडारा गोंदिया हायवे आहे हा. आणि बोदलकसावरून येताना आम्ही सौंदर्य गावामध्ये ह्या दोन्ही साईडने लेक आहे. आणि आता 8-10 दिवसापूर्वी जे फ्लेमिंगो पक्षीचे जे फोटो व्हायरल झाले होते ते पक्षी इथं आलेले होते. तेच पक्षी पाहण्यासाठी आम्ही इथे आलो. पण आता ते पक्षी काही दिसत नाही आहेत. होऊ शकते ते इथं येऊन 1-2 दिवसात रिटर्न गेले असतील. पण हाच तो स्पॉट आहे की ते पक्षी इथेच आलेले होते, इथलेच ते फोटो होते. पण आज काही नाही दिसत आहेत. आम्ही ते फ्लेमिंगो पक्षी पाहण्यासाठीच गोरेगाव या मार्गे आलो होतो. पण ते पक्षी काही आता आम्हाला दिसले नाहीत. त्यामुळे आता आम्ही सरळ रिटर्न घरी निघालेलो आहोत.